लवकर ये. काय? आधी सगळी कामं बाजूला ठेव आणि लवकर ये. काय झालं? अगो आज माझा सत्कार होतो ना. हा. माका काय गावला बघ. काय? डॅन डॅन नारळ. नारळ ह्याचं काय कौतुक? गो तुमच्या साईडला नसा त्याचं कौतुक, पण आमच्या कोकणात ह्याका खूप मान असा. आम्ही एका भाजीत पण टाकतो आणि मटण मच्छीत पण टाकतो. नारळाची कापा, शुभ कार्यात शिरवणी, आगळ टाकून आम्ही त्याची सोलकडी करतो आणि गूळ टाकून त्याचं रस पण बनवतो. आणि एखादं कोवळं गावलो की आम्ही त्याची मलई काढून खातो. शुभ कार्यात श्रीफळ म्हणतो, मंदिरात देवासमोर वाढवतो, देवाऱ्यात आकार म्हणून ठेवतो आणि एखाद्याचा पटो अथवा न पटो आम्ही त्याला नारळच देतो. या घे. आणि हे नाही सांगितलं का 3 रस्त्याला ठेवतो, अमावस्येला ठेवतो, कुणी वाकड्यात बघितलं का ओवाळून टाकतो आणि अगो ही सगळी अंधश्रद्धा असा. अगो कोकणी माणसाचा आणि या नारळाचा खूप अतूट नाता असा. म्हणून तर लोक म्हणतात ना, कोकणची माणसं साधी बोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. चल आपण त्याची काप बनवून खाऊया.